तर पुढील काय भैरव काका तुम्ही केव्हा आलात? कोण मंगेश? ये पोरा ये आत्ताच आला बस हा मी काकांना औषध देऊन येतो. मंगेश खूप वाईट वाटत तुझं. काय करायचं काका? त्याला काय करायचं काका? आपण माणसं म्हणजे नियतीच्या गळाला लागलेले मासे. ज्याने सुटण्याचा प्रयत्न केला तर तो अधिकच अडकला. खरं आहे तुझं म्हणणं. या घरात सुद्धा गुन्हा गोविंदला लक्ष्मी नांदत होती, पण दुर्दैवाचा एकाच फेऱ्यानं अवधूतेला जागा करून दिली. कालपर्यंत हे घर म्हणजे आमच्यासाठी सुख समाधानाचं माहेर होतं, पण त्याच घराची अशी ही अवस्था मला पाहत नाही रे, मला पाहत नाही. ह्या घराविषयी आपल्याला एवढी आपुलकी का वाटते? याला कारण कसं आहे पोरा? जगात कुठेही मला प्रेम मिळालं नाही, ते याच घरात मिळालं. पण त्याच माणसाला आज माया देणारा कुणीच उरला नाही रे. सुद्धा कैलासाच्या नादाला लागला आणि स्वतःच्या संसाराचा वाटोळ करून घेतलं. विलासदादाने समजदारी दाखवली असती तर ही वेळ आमच्यावर कधीच आली नसती. आणि काकाजवळ मी कुठंतरी जाण्याची भाषा केली की काकाला खूप त्रास होतोय. आता मला काय करायचं तेच समजत नाही. काका शांत हो पोरा, शांत. तुझ्या मनाची काय अवस्था झाली याची कल्पना आहे मला, पण आम्ही तरी काय करणार? फक्त सहानुभूती देणार. कारण दुःख हे विभागून घेता येत नाही. हे घे मंगेश, काकाच्या औषधासाठी उपयोगी पडतील. घे पोरा, संकोच करू नकोस. विलासने दुर्लक्ष केल्यावर या घरात खर्चाचे हाल झाले. ते बिचारा नंद्याला पाहला नाही, म्हणून कुठं आपला हातपाय लावण्यासाठी गेले 8 दिवसापासून नंद्या हातगाडी ओढत आहे. त्याला हातगाडी ओढताना पाहिले मी, आणि या बेवड्याच्या हृदयाला पाजर फुटली. आणि त्याच दिवसापासून मी सुद्धा नंद्याला मदत करू लागलो. म्हणजे नंद्या या घरासाठी हातगाडी चालवतो का? मंगेश, त्याच्या ठिकाणी दुसरा कोणी असता तर पगार मिळायचा बंद होतात, तुम्हाला अशाच अवस्थेत टाकून निघून गेलं असतं. पण त्याने तसं केलं नाही रे. हेच त्याचं मोठेपण. मंगेश, तू वाईट वाटून घेऊ नकोस रे. येतो मी. थांबा स्वतःला.